आज आपण बनवणार आहोत चिकन टिक्का बिर्याणी. ही बिर्याणी आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही बिर्याणी बनवण्यासाठी मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद पावडर, 2 चमचे मीठ, धना पावडर, चिकन टिक्का मसाला, मिरची पावडर, कोथिंबीर आणि पुदिना पेस्ट, आलं आणि लसूण पेस्ट, काश्मीरी मिरची पावडर आणि लिंबू पिळून घेतले. त्याचबरोबर 1 छोटी वाटी दही घातले. तुम्हाला दही आवडत असेल जास्त तर तुम्ही दह्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि आता आपल्याला हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपण यात 1 अंड फोडून टाकणार आहोत आणि 3 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. यामुळे काय होणार आहे, आपण जेव्हा चिकन तळणार आहोत तेव्हा मसाला तेलामध्ये सुटणार नाही. आणि 1 तासासाठी हे चिकन मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. आता 1 किलो चिकनसाठी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पाणी गरम करून त्यात चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा तेल आणि धुतलेले तांदूळ टाकले. आणि भात शिजवून घ्यायचा आहे. एका साईडला तेल गरम करून त्यात 1 मोठा कांदा उभा चिरून घेतला आणि तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तो आपण तळून घेणार आहोत. आपला भात पण शिजून तयार झालेला आहे. तो एका चाळणीमध्ये काढून ठेवला आहे. आणि बिर्याणी डेकोरेशनसाठी कांदा पण तळून झालेला आहे. आता आपण त्याच तेलामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन तळून घेऊया. चिकन तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि दोन्ही साईडनी चिकन 4-4 मिनिट तळून घ्यायचे आहे. चिकन तळताना घाई करायची नाही आहे, त्यामुळे चिकन आतमध्ये कच्चं राहू शकतं. अशा प्रकारे आपलं चिकन तळून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये 5 ते 6 चमचे तेल घेतलं आहे. त्यात तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी आणि अर्धा किलो उभा चिरलेला कांदा घेतला आहे आणि 5 ते 6 हिरवी मिरची उभी चिरून घेतलेली आहे. 2 चमचे आलं आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे सगळं छान तेलामध्ये परतून घेणार आहोत आपण. कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट. आता आपण याची ग्रेव्ही बनवणार आहोत. मिरची पावडर, बिर्याणी मसाला,
धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळद पावडर हे सगळं तेलामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, त्यामुळं ग्रेव्हीला छान कलर येणार आहे. आणि तुम्हाला घट्ट पातळ कशी ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही यात पाणी टाकू शकता. अर्धी छोटी वाटी दही घातलेले आहे मी. चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर, आपलं चिकन टिक्का पण तयार झालेला आहे. चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलं आहे आणि खाली सगळ्यात तळाशी एक भाताचा लेयर लावलेला आहे. त्यावर तयार केलेली ग्रेव्ही, तुम्ही ग्रेव्हीमध्ये पण चिकन टिक्का टाकू शकता. ग्रेव्हीनंतर चिकन, चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना, नंतर भाताचा लेयर दिलेला आहे. ग्रेव्ही, चिकन, कोथिंबीर आणि पुदिना, तळलेला कांदा, आणि शेवटचा भाताचा लेयर दिलेला आहे. रेड फूड कलर, केशरचं दूध, तुम्हाला फूड कलर नको असेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि शेवटी आपण याला कोळशाचा स्मोक देणार आहोत आणि झाकण ठेवून तव्यावरती 30 मिनिटांसाठी बिर्याणी ठेवलेली आहे. आणि आपली चिकन टिक्का बिर्याणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही ही बिर्याणी घरी एकदा नक्कीच करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.